ओके, वेलकम टू ऑल रिसर्च स्कॉलर. माझी स्क्रीन दिसत आहे का आणि आवाज क्लिअर येत असेल तर प्लीज राईट ऑन चॅट बॉक्स और रेज युअर हँड. Okay, thank you. So today we will see research articles, then patent, then research ethics, and some introduction of SPSS, then ICT tools, and plagiarism software in research. ओके, म्हणजे आपण आज थोडक्यात माहिती या सगळ्या मुद्द्यांवर बघणार आहोत. यामध्ये संशोधन लेख कशा प्रकारे लिहिले जातात आणि कशाला म्हटलं जातं, त्यानंतर पेटंट म्हणजे काय, आणि रिसर्चच्या संदर्भामध्ये जो इथिकल इश्यू आहे तो नेमका काय सांगतो, आणि स्टॅटिस्टिकल प्रोग्राम फॉर सोशल सायन्सची थोडीशी इंट्रोडक्शन करू, आणि प्लॅगिरिझम सॉफ्टवेअर जे आहेत त्या प्लॅगिरिझम सॉफ्टवेअरच्या विषयी आपण थोडक्यात माहिती करू. ओके, सो लेट स्टार्ट. फॉर्मॅट ऑफ रिसर्च आर्टिकल. कुठल्याही प्रकारच्या पीएचडीच्या संदर्भामध्ये संशोधन करीत असताना आपल्याला रिसर्च आर्टिकल किंवा शोध निबंध लिहावे लागतात. ही शोध निबंध लिहिण्याच्या संदर्भामध्ये जे मुख्य बाबी आहेत की त्याच्या स्टार्टिंग पासून तर त्याच्या एंडिंग पर्यंत कुठले मुद्दे आपण इन थेरोटिकल पर्स्पेक्टिव्ह मध्ये विचारात घ्यायला पाहिजे. ओके, सो in our PhD thesis or PhD research work, it is mandatory to the all researcher to write a various types of research paper on their particular research problem or topic. So it is a very important task for every researcher in the career of their researcher. Okay, so format for the research paper, that is starting point is title. Okay, so what is the main principle of the title, behind the title? So make your title specific enough to describe the content of the paper, but not technical that only specialists will be understand. The title should be appropriate for the intent audience. म्हणजे तुमचं जे टायटल आहे त्याला आपण शीर्षक असं म्हणतो. हे शीर्षक कसं असायला पाहिजे की म्हणजे वाचल्यानंतर समजलं पाहिजे, असं नसायला पाहिजे, इतकं तांत्रिक नसायला पाहिजे की काही तज्ञ लोकांनाच ते समजेल. ठीक आहे, काही अशा प्रकारचे आर्टिकल्स देखील पाहायला मिळतात जनरल वे मध्ये की काही जर्नल्स मध्ये की त्याच्यासाठी वाचण्यासाठी देखील काही तज्ञांची मदत घ्यावी लागते आर्टिकलसाठी, त्याचे स्पेसिफिक त्याचे टायटल्स. ओके, सो आपण जे वर्क करत असतो हे एक रिसर्च वर्क आहे. ते रिसर्चच्या वर्क मध्ये पीएचडीच्या वर तुम्हाला पेपर लिहायचे आहेत पीएचडीच्या विषयावर, तर तुम्हाला अशा प्रकारचे विषय असायला पाहिजेत की जे लवकर लोकांना समजेल किंवा तुमच्या सामान्य भाषेमध्ये लोकांना समजेल अशा भाषेमध्ये वापरणं. आणि अप्रोप्रिएट असणं म्हणजे नेमकं काय की ज्या विषयावर आपण माहिती लिहिणार आहोत किंवा शोध निबंध लिहिणार आहोत तर ते इंटेंट ऑडियन्स म्हणजे ज्या लोकांसाठी लिहिणार तर त्यांना किमान ते साजेच असलं पाहिजे किंवा त्याला अप्रोप्रिएट असलं पाहिजे, त्याला जुळलं पाहिजे. त्यांना नेमकं त्या संशोधनाच्या लेखामध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे त्याचं स्पष्ट दिग्दर्शन तुमच्या टॉपिकच्या शीर्षकावरून व्हायला पाहिजे. ओके, so your title should be a specific and intent audience and should be appropriate and should contagious to your audience. Okay, so don't use some technical words because technical words and technically topic only for the specialist researcher. Okay, त्याच्यानंतर महत्वाचं असते की ज्या व्यक्तीने काम केले आहे म्हणजे ऑथर्स, तुमचं नाव. अगदी सुरुवातीला काय लिहितो आपण, टायटल लिहितो, टायटल नंतर ऑथरचं नाव लिहितो, लेखकाचं नाव म्हणजे तुमचं नाव. बऱ्याच वेळेस वन ऑथर और टू ऑथर और मोर दॅन टू ऑथर और मोर दॅन 3 ऑथर सुद्धा रिसर्च पेपर लिहिताना पाहायला मिळतात. अकॅडमिकल स्टाईल मध्ये जेव्हा ज्याचं काय म्हणतात त्याचं हे असतं, त्याला वेटेज जे असतं, वेटेज विल बी गिव्ह इच writer, I think 70% in first author and rather than the other authors only raise 30%. म्हणजे पहिलं जे लेखक असतं ना, मुख्य लेखक, त्या लेखकाला त्याचं क्रेडिट जास्त मिळतं ॲज युजली. त्याच्यामुळं ऑथर जे असतात ते ऑथर जो व्यक्ती लिहित आहे, हल्ली जे आता सध्या बरेच लेख लिहायला पाहायला मिळतात पेड जर्नल्स मध्ये, तर तो दर्जा रिसर्च पेपरचा नसतो. कारण जे एडिटर बोर्ड असतात ते एडिटर बोर्ड आपल्याला
त्यांचे प्रिस्क्राईब गाईडलाईन्स ते आखून देतात आणि त्याच्यामध्ये वर्ड्सची लिमिट असो किंवा सगळ्या तांत्रिक बाबी, मग ते लिहिताना प्रॉपर सायटेशन देणं असो, रेफरन्सिंग असो किंवा कीवर्ड्स लिहिणं असो किंवा ॲब्स्ट्रॅक्ट लिहिणं असो किंवा मेन त्याचं स्वरूप लिहिणं असो, या सगळ्या बाबी करता त्यांनी काही फॉर्मॅट दिलेले असतात. त्या अंतर्गत आपल्याला पेपर लिहावा लागतो. ठीक आहे. सो इन अकॅडमिक रायटिंग स्टाईल, various editorial boards suggested to you various format for the research paper writing, like as the exact the words for their research paper and the keyword structure or the abstract structure or the referencing style. Okay, so they always give the various format, and under this format you need to write your research paper. आणि पब्लिश आर्टिकल जे असतात की ज्यामध्ये प्रकाशित जे लेख असतात, तर त्या प्रकाशित लेखकांना क्रेडिट देणं या बाबतीत महत्वाचं असते. आणि ज्याही लोकांना तुम्ही को ऑथर म्हणून घेत आहात, पर्टिक्युलरली तुम्ही पीएचडीच्या थेसिसवर वर्क करत आहात, तर त्या पीएचडीच्या थेसिसवर जर तुम्ही शोध निबंध लिहिणार असणार, तर अशा वेळेस तुम्ही यू मे टू परमिशन युअर सुपरवायझर ऑर युअर गाईड, तुमच्या गाईडची परमिशन घ्यायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस लोक अकॅडमिक स्टाईल मध्ये लिहिताना इन कॅश प्रमोशन और द करिअर ऍडव्हान्समेंट स्कीमच्या अंतर्गत जे लाभ घेत असतात प्लेसमेंटसाठी, त्या प्लेसमेंटसाठी देखील काही लोक पेपर लिहितात. तर अशा वेळेस आपल्याला अनुभव येऊ शकतो की काही रायटर कडून किंवा रिसर्च स्टुडंट कडून ते आर्टिकल लिहून घेतले जातात. ओके, तर अशा वेळेस सहलेखक म्हणून तुम्ही ज्या लोकांची निवड करणार आहात, ते तुम्ही थोडंसं सुपरवायझरला आपल्या गाईडला विचारलं गेलं पाहिजे. अशा लोकांची को लेखक किंवा काय म्हणतात सेकंड ऑथर म्हणून तुम्ही यूज करायला पाहिजे की ज्यांचं तुमच्या पेपरमध्ये योगदान आहे. ठीक आहे, नुसतं नाव टाकून दिले परंतु तसं नाही असतं. तर त्या को ऑथरच्या संदर्भामध्ये देखील हे नियम आपल्याला आहेत. ओके, आफ्टर दॅट द टायटल अँड ऑथर, you should to write the abstract. So an abstract or summary is published together with a research article and giving the reader a preview of the what is to come. म्हणजे हा एक गोषवारा किंवा सारांश जो असतो, तो तुम्ही सगळ्या संशोधन पेपर जो आहे त्या सगळ्या संशोधन पेपर मध्ये काय सांगू इच्छिता याचा थोडक्यात ॲब्स्ट्रॅक्ट असतो किंवा सारांश असतो. ओके, आणि यामध्ये प्रामुख्याने ओव्हरव्ह्यू सुद्धा पाहायला मिळतो किंवा वाचायला मिळतो. काही थोडक्यात ओव्हरव्ह्यू सुद्धा याच्यामध्ये देतात, ज्याला आपण ट्रेलर म्हणू आणि पिक्चर टोटल पेपरला. म्हणजे ट्रेलर काय असतं की त्या येणाऱ्या पिक्चर मध्ये काय काय गोष्टी येतात त्याचं थोडक्यात आपल्याला सादरीकरण केलं जातं ट्रेलरवर. पण चित्रपट कसा आहे, पिक्चर कसा आहे हे आपल्याला पूर्ण चित्रपट पाहिल्यावर लक्षात येतं. परंतु ट्रेलरवरून देखील त्याच्यामधल्या काही महत्वाच्या गोष्टीवर प्रकाश डायरेक्टर पाळत असल्यामुळे कदाचित ट्रेलरवरून देखील आपल्याला थोडासा अंदाज येऊ शकतो. इन द सेम सेन्स आपल्या ॲब्स्ट्रॅक्ट मध्ये किंवा गोषवाऱ्यामध्ये देखील महत्वाचं आहे की याच्यावरून येणाऱ्या तुम्ही जे पेपर लिहून राहिले तर त्या पेपरच्या संदर्भामध्ये कशा प्रकारे वेगळ्या बाबीला तुम्ही स्पर्श करणार किंवा काय लिहिणार, या बाबी सगळ्या बाबी तुम्हाला या गोषवाऱ्यावरून समजतात. ओके, सो द sentences or words depend on the editorial board. Okay, your abstract should be one paragraph. It may be 100 to 250 words, which summarize the purpose, methods, results, conclusions of the paper. म्हणजे तुमचा जो सारांश आहे किंवा गोषवारा आहे, तो गोषवारा 250 शब्दामध्ये असायला पाहिजे. परंतु हे डिपेंड करेल की एडिटर बोर्डनं किती सुचवलेलं आहे वर्डची लिमिट. म्हणजे जनरल वे जर पाहिलं तर 100 किंवा 250 वर्ड मध्ये किंवा शब्दांमध्ये गोषवारा प्रामुख्याने दिले जातात. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही काय काय तुमचे ऑब्जेक्ट काय ते सुद्धा थोडक्यात सांगता यायला पाहिजे. काही गोषवारा जर 250 शब्दात किंवा 100 शब्दात सांगायचं, तुम्ही अजून करा की किती प्रकारे कन्साइज करून संक्षिप्त करून आपल्याला मांडावं लागतं. तर त्याच्यामुळं याच्यामध्ये आपल्या मुख्य ज्या सगळ्या बाबी आहेत ते येणं गरजेचं असतं. इट इज नॉट इझी टू इन्क्लूड ऑल दिस इन्फॉर्मेशन रिलेटेड टू युअर research paper in few words. Start by the writing a summary and that includes whatever you think is important. तुम्हाला ज्या गोष्टी महत्वाच्या सांगायच्या आहेत त्याचं प्रॉपर तिथं मांडणी व्हायला पाहिजे. then gradually prune it down to size by removing unnecessary words while still retaining the necessary concept. ज्या महत्वाच्या संकल्पना आहेत, बाबी आहेत, ते त्याच्यामध्ये द्यायला पाहिजे. ठीक आहे,
रिसर्च पेपर जब भी आप लिखोगे तो ये बात बहुत जरूरी है, उसका एब्स्ट्रैक्ट थोड़ा कम देना है तो मेन वर्ड्स यूज करो, जो मेन हायलाइट करना है उसको यूज करो. ओके. म्हणजे मोजक्या शब्दामध्ये परिपूर्ण माहिती समजावून सांगायचं आहे तर ते ऍबस्ट्रॅक्ट मध्ये यायला, ते वाचता क्षणीच लक्षात यायला पाहिजे याला काय सांगायचं पेपर मध्ये रायटर. ओके. देन इंट्रोडक्शन. तो इंट्रोडक्शनच्या अगोदर तुम्ही ऍबस्ट्रॅक्ट जेव्हा तुमचा लिहिला जाईल तेव्हा कीवर्ड्स देखील महत्वाचे असतात. आय थिंक कीवर्डची राईट. कीवर्ड्स जे आहे ते इथंच आहे. कीवर्ड्स जे आहे तर ते तुमचं गोषवारा जिथं संपेल तर त्या ठिकाणी कीवर्ड्स तुम्ही लिहायला पाहिजे. तर कीवर्ड्स कशाला म्हटलं जाते? द कीवर्ड्स इज द रिपीटेडली वर्ड इन युअर रिसर्च पेपर, दॅट इज कॉल्ड कीवर्ड्स. जे वारंवार शब्द तुमच्या रिसर्च पेपर मध्ये येत असतात त्याला कीवर्ड्स म्हणजे मराठीमध्ये त्याला काय म्हणू आपण? मुख्य शब्द. मुख्य शब्द जे असतात तर ते तुमच्या रिसर्च पेपर मध्ये यायला पाहिजे. ओके. देन कीवर्ड्स हे जे खूप फ्रिक्वेंटली वारंवार ते शब्द येतात तर ते तुम्ही ऍज अ कीवर्ड्स म्हणून घेऊ शकता. Then introduction. What question did you ask in your experiment or your work or research? Why is it interesting? The introduction summarizes the relevant literature so that the reader will understand why you were interested in the question you asked. And 1 to 4 paragraphs should be enough. Okay. So introduction is per depend your research topic or research problem or your work. So some researcher said that your introduction may be the paragraph 1 to 4 paragraph. जे 1 किंवा 4 पॅरेग्राफ मध्ये इंट्रोडक्शन असायला पाहिजे. एंड विथ द सेंटेन्स एक्सप्लेन द स्पेसिफिक क्वेश्चन यू आस्क इन दिस एक्सपेरिमेंट. आणि त्याला म्हणतात की नाही हेतुकथन कर. सो एक्सप्लेनिंग द स्पेसिफिक क्वेश्चन्स विच यू विल बी एक्सप्लोर इन युअर रिसर्च पेपर. तुम्ही जो वेगळ्या प्रकारचे प्रश्न तर हाताळणार आहात परंतु प्रस्तावनेमध्ये तुम्ही 1 किंवा 4 परिच्छेदामध्ये मांडलं आणि त्याच्यानंतर त्याचा जो शेवट असतो इंट्रोडक्शन, तर त्या शेवट करताना प्रामुख्याने तुम्ही ज्या मुख्य प्रश्नाकडे वळू इच्छिता ज्याला आपण एम्स ऑफ युअर रिसर्च पेपर म्हणू, तर ते एम सुद्धा द्यायला विसरू नये इंट्रोडक्शन मध्ये. अशा प्रकारे आपण याच्यावर प्रकाश पाडणार आहोत किंवा दिस पेपर हायलाइटेड ऑन द डॅश डॅश. कशावर तुम्हाला म्हणजे कशावर तुम्हाला माहिती सांगायची. ओके. Then methodology. Who the collect it from in the research, this is called sampling design. If your research study belong to a survey method, you may to choose the sampling techniques. So after that म्हणजे तुमचं रिसर्च वर्क जर सर्वेक्षणाच्या अंतर्गत असेल, तुम्ही काही लोकांची अभ्यासासाठी निवड केली असेल तर तुम्ही सॅम्पलिंग म्हणून उपयोग करू शकता. ठीक आहे. नंतर हाऊ टू कलेक्ट मीन्स युअर डेटा कलेक्शन. सो वी सी आपण पाहिलं वी ऑलरेडी सीन द डेटा कलेक्शन टूल्स. सो कुठल्या प्रकारची माहिती संकलनाची आपण साधने वापरलेली आहेत तर ती तथ्य किंवा माहिती संकलनाची साधने ते यूज कुठली केली ते मेन्शन करावं लागतं रिसर्च मेथॉलॉजी मध्ये. देन हाऊ टू अनालाइज इट. सो विच टाइप्स ऑफ द अनालिसिस प्रोसिजर यू ऑलरेडी यूज्ड इन युअर रिसर्च पेपर. तर तुम्ही कुठल्या प्रकारे माहिती गोळा केली ती आणि गोळा केलेल्या माहितीचं विश्लेषण आणि अर्थनिर्वचन कसं केलं. मग तुम्ही टेबल मधून घेऊन त्या सारणीचं वर्णन केलं काय किंवा काही स्टॅटिस्टिकचा यूज केला काय किंवा इन क्वालिटेटिव्ह डेटाच्या अंतर्गत काही अनालिसिस केलं. तर या सगळ्या बाबी तुम्हाला डेटा अनालिसिस मेथड्सच्या सुद्धा मेथॉलॉजी मध्ये सांगावं. ओके. त्यानंतर तुमच्या रिसर्च मध्ये तुम्ही जे मेन तुम्हाला रिझल्ट्स मिळाले आहे दॅट इज कॉल्ड कन्क्लुजन्स ऑफ युअर रिसर्च. सो दिस इज वेअर यू प्रेझेंट द रिझल्ट्स यू हॅव गॉटन. तुम्हाला जे मिळालेलं आहे तुम्हाला जे सिद्ध झालेलं आहे तुम्ही जे प्राप्त केलेलं आहे तर ते लिहायला पाहिजे. use the graphs and tables in appropriate but also summarize your main findings in the text. तुम्ही अनालिसिसच्या प्रोसिजर मध्ये वेगळ्या प्रकारचे टेबल आणि ग्राफिकल रिप्रेझेंटेशन केलं आहे किंवा क्वालिटेटिव्ह डेटा प्रेझेंट केलेला आहे तर तो त्याच्यावरून जे मुख्य निष्कर्ष मिळाले तर ते तुम्ही ऍज अ रिझल्ट्स म्हणून द्यायला पाहिजे. देन डो नॉट डिस्कस द रिझल्ट्स ऑफ or speculate as they something happened that goes into the discussion. Repeated sentence don't use.
रिझल्ट आणि अनालिसिस मध्ये सुद्धा काही तुम्ही सांगितलं आणि तेच तुम्ही निष्कर्षात काढलं, असं किमान नाही व्हायला पाहिजे. ओके. बऱ्याच वेळेस इन क्वांटिटेटिव्ह डेटामध्ये जे अनालिसिस मधून जे वर्क करतात लोक, SPSS सारख्या टूल म्हणजे सांख्यिकीचा उपयोग करून किंवा सॉफ्टवेअरचा युज करून, तर त्याच्यामध्ये बरेच प्रकारचं ते तथ्य विश्लेषण निर्वचन केल्यानंतर जे मिळालेलं आहे तेच निष्कर्षामध्ये ऍज इट इज वाक्य येतात, पण थोडंसं बदल करायला पाहिजे आणि ते रिपिटेशन नाही व्हायला पाहिजे. या बाबी इथं महत्वाच्या. You don't necessarily have to include all data you have gotten during the semester. This is not diary. म्हणजे काय डायरी नसते, रिसर्च पेपर आहे, त्याला पर्टिक्युलर काही लिमिटेशन आहे. सो याच्यामध्ये सर्व डेटा व्यवस्थितरित्या तुम्ही समराईज करून त्याचा निष्कर्ष काढणं महत्वाचं. आणि डोंट ट्राय टू मॅनिप्युलेट द डेटा, मेक इट टू लाईक यू डिड मोर दॅन यू ऍक्च्युली डिड. तुम्हाला जे ऍक्च्युली मिळालेलं आहे, जे जसं सत्य आहे ते सगळं मांडा. ठीक आहे. तो मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न बरेच रिसर्चर करतात, पण तो करायला नाही पाहिजे. तुम्ही ओढताळ करून काही निष्कर्ष काढू नका इथं, असं मला सांगा. म्हणजे इथं या पॉइंटला असं सांगायचं, म्हणजे ओढताळ करू नका. म्हणजे ऍक्च्युली जे मिळालं ते खरं आहे, खरं खोटं आहे खोटं. सो ते व्यवस्थित मांडणं हे आपल्या रिसर्चरचं काम असतं. त्यानंतर याच्यामध्ये जर काही तुम्ही टेबल आणि ग्राफचा यूज करणार असणार, तर त्या टेबल आणि ग्राफच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारचा आलेख तुम्ही देऊ इच्छिता आणि का बरं ते देणं आवश्यक आहे. मग तो स्कॅटरग्राम आहे किंवा पाय चार्ट आहे किंवा ते वेगळ्या प्रकारचा टेबल ग्राफ आहे, कुठल्या प्रकारचा ग्राफ, लाईन ग्राफ. सो तुमच्या ग्राफ फॅन्सी होण्यासाठी, तुमचा पेपर फॅन्सी होण्यासाठी नसावा, तर ऍक्च्युली इंटरप्रिटेशन करणं विथ द हेल्प ऑफ ग्राफ इट इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इट इज अ व्हेरी नेसेसरी. सो you can use the graph. So only for the fancy your research paper, don't use any graph. Okay. जर आपण एका वाक्यामध्ये माहिती सारांशित करू शकत असाल तर ठीक आहे, तिथं काय आलेख सांगायचं काम. बऱ्याच वेळी पीएचडीच्या थिसिस मध्ये सुद्धा की जे सहजरित्या सांगता येतं ते लोक खूप चांगल्या प्रकारे डेकोरेट करून सांगण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना असं वाटतं की माझा पीएचडीचा जो प्रबंध आहे तो अधिकाधिक पेजेस मध्ये कसा येईल हे सुद्धा पाहिलं. पण असं नाही करायचं. जिथं गरज आहे तिथं द्यायचं, तिथं गरज नाही ना तिथं काही बाबी द्यायची गरज म्हणजे आवश्यकता नाही पडत. Analysis and discussion मध्ये highlight the most significant results, but don't just repeat what I already mentioned. जे रिपीट येतात तसं द्यायला नाही पाहिजे. हाऊ टू दिस रिझल्ट रिलेटेड टू द ओरिजिनल क्वेश्चन्स, डू द डेटा सपोर्ट युअर हायपोथिसिस. म्हणजे याच्यामध्ये जे तुमच्या उद्दिष्ट आणि गृहीतकांच्या संदर्भामध्ये जे महत्वाच्या बाबी तुम्हाला विश्लेषण करायचे त्या तुम्ही द्यायला पाहिजे. रिझल्ट कन्सिस्टंट विथ व्हॉट अदर इन्व्हेस्टिगेटर्स हॅव रिपोर्टेड. म्हणजे इतर लोकांनी जे सांगितलंय तेच पुन्हा तुम्ही सांगायला नाही पाहिजे. ओके. सो इफ युअर रिझल्ट्स वेअर अनएक्सपेक्टेड, ट्राय टू एक्सप्लेन इज देअर अनदर वे टू इंटरप्रेट युअर रिझल्ट्स. जर वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सांगायचं असेल तर ते सांगायलाच पाहिजे. या अगोदर ऑलरेडी सेम टॉपिकवर इतर लोक काम करतात आणि तेच आपण पीएचडी साठी सुद्धा घेतो, पेपर सुद्धा असेच पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये असं नसायला पाहिजे. प्रत्येक पेपर वाचताना व्हेरायटी दिसायला पाहिजे रिडर. पण आपल्याला असं वाटतं की एक जे वेगळ्या प्रकारचे व्हॉल्युम्स काढले जातात कॉन्फरन्स प्रोसिडिंगचे किंवा सोविनारचे, ते आपण वाचत नाही कारण तेवढे संग्रहणीय नसतात. कारण अशा एक तर तो कॉपी पेस्टचा बराच डेटा आहे. मी सगळ्या पेपरला असं नाही म्हणेल, परंतु बऱ्याच ठिकाणी असं पाहायला की त्यामध्ये कॉपी पेस्ट डेटा असतो, तो ऑलरेडी कुठल्या इंटरनेट सोर्सवरून कॉपी पेस्ट करून मांडला जातो, इतर लेखकांची काही उद्धरणे किंवा इतर लेखकांची काही माहिती चोरून. सो असं नसायला पाहिजे. ओके. सो अनालिसिस अँड डिस्कशन मध्ये या बाबी आपण पाहायला पाहिजे की समरी देणं, कन्क्लुजन देणं, इतर लोकांची मतं देण्यासाठी स्पेशल एक मुद्दा असतो ज्याला आपण रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हणतो, त्या ठिकाणी द्यायला असतो. ओके. सो त्याच्यानंतर तुमचं रेफरन्सिंग स्टाईल आहे, तो योग्य प्रकारे जे पब्लिशरनं डिमांड केली आहे की एमएलए न द्यायची आहे की एपीआय न द्यायचे, ते त्यांना वेगळ्या जे दर्जेदार हे असतात, काय म्हणतात, चांगल्या प्रकारचे युजीसी केअर लिस्टेड स्कूपस, वेब ऑफ सायन्सचे जे जर्नल्स आहेत, तर त्या जर्नल्स अंतर्गत आपल्याला योग्य प्रकारे ते डिमांड करतात की या रेफरन्स स्टाईलने तुम्ही रेफरन्स लिहा आमच्या पेपर लिहिताना, आमच्या पब्लिकेशन नंतर. ओके. सो हे रेफरन्स स्टाईलचा यूज देखील आपण करायला पाहिजे की publisher demanded as per their various types of referencing style, like as the API, ML, and Chicago style. You should apply their terms and condition of the publisher while writing a referencing style. ओके. सो हा थोडक्यात एक भाग होता. मी एक पेपर जे आहे
रिसर्च पेपर, ते थोडंसं रिसर्च पेपरकडे इथं एक जाईल आणि लगेच आपण पेटंट थोडंसं मी एनलिस्टवर आणि इंटरनेटवर थोडं पेपर तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. वेट, यू कॅन ओपन युअर व्हिडिओ टू, नो प्रॉब्लेम. We can see the various some research paper. ओके, मी सर्च करत आहो. वेट. ओके, दिसत आहे का? प्लीज राइट ऑन चैट बॉक्स. सभी को दिख रहा है क्या मेरा स्क्रीन? ओके, सो बघा याच्यासारखे पेपर लिहिलाय, त्या पेपरचं हेडिंग दिलं, त्याच्यानंतर लेखक जे आहेत त्या लेखकांचं नाव आहे, रायटर, ऍबस्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि कीवर्ड दिलेला आहे. त्यानंतर पेपर सुरू झाला आणि त्यामध्ये मधामध्ये त्यांनी जे साईट केलेलं आहे ते सुद्धा ते दिलेले आहे. ओके, सो मोठा पेपर आहे. ओके, बिब्लिओग्राफी सुद्धा खूप मोठी आहे. बापरे, बघा बिब्लिओग्राफी आपले लोक पीएचडी तेवढी वापरतात, पेपर मध्ये वापर. इम्पॅक्ट ऑफ क्लायमेट चेंज ऑन फार्म हाऊस लोड इन ओडिशा. ओके, सो लाईक district of first title, then the name of author, then abstract, then keywords, then introduction, then methods and materials, then results and discussion. Under this result and discussion, some table used by the author. So table 1, table 2, and some statistics used in this paper. Okay, some graphs already
also use. Okay. So then conclusions, then the references. Okay. So कशा प्रकारे हा पेपर लिहिला दिसून राहिलं सर्वांना? तर तुम्ही सर्च करू शकता, नो प्रॉब्लेम. ओके. सध्या मी अकॅडमीवर सर्च केलं. माझ्या मते एक पेपर दाखवा. ठीक आहे, माझा पेपर दाखवून देतो. ठीक आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता माझं नाव गुगलवर टाकल्यावर मिळून जाईल. तर माझा पोस्ट डॉक्टरेटचा एक पेपर होता आणि त्यांनी जसं डिमांड केली त्यानुसार पेपर लिहिला. त्यांनी कव्हर पेज वगैरे सुद्धा मागितलं होतं. ओके. त्यानंतर ऍबस्ट्रॅक्ट मागितला, कीवर्ड्स देखील मागितले, इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर त्याचे लिटरेचर रिव्ह्यू. ओके. देन सम ऑब्जेक्टिव्ह हायपोथेसिस अँड मेथोडॉलॉजी and some table used in my research paper. Okay, some I think graphs. Okay, some statistic use. Okay, some graph also use. Okay, then conclusions, suggestion and recommendations, and after that the references. Okay, so दिसलं काय सर्वांना? ठीक आहे. Okay, I'm not now I'm stop this screen. Okay, I'm ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत पेटंट. पेटंट हा भाग पाहणार. पेटंट थोडं सगळा जो आजचा टॉपिक राहील ना, तो आपण थेरोटिकल पर्स्पेक्टिव्ह मध्ये बघू, की जेव्हा तुम्हाला याच्यामध्ये कोर्सवर्कच्या पेपरमध्ये प्रश्न आला तर त्याच्यासाठी आपण बघणार. पण प्रॅक्टिकल व्ह्यू मध्ये सुद्धा हा तुमच्या कामात पडेल. ओके. सो इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट, दॅट इज कॉल्ड IPR, pertains to any original creation of the human intellectual, such as artistic, then literary, technical or scientific creation. म्हणजे बौद्धिक संपदा कशाला म्हटलं जाते, की ज्या व्यक्तीने जे शोधून काढलं, एखादी कला असेल किंवा साहित्य असेल किंवा एखादं टेक्नॉलॉजी असेल, कुठल्याही प्रकारचा शोध त्यानं लावला आहे आणि तो त्याला त्याच्या नावावर म्हणजे बौद्धिक संपदा अधिकार, याला आपण म्हणू IPR. तर ह्या IPR सामान्यतः साहित्याच्या संदर्भामध्ये, टेक्नॉलॉजीच्या संदर्भामध्ये आणि वैज्ञानिक जे शोध लागतात त्याच्या संदर्भामध्ये देखील पाहायला मिळतात. मग यंत्रतंत्र असो, डिझाईन असो, या सगळ्या बाबीत पाहायला मिळतात. The IPR refers to the legal rights given to the inventor or creator to protect his invention or creation for a certain period of time. विशिष्ट काळापुरतं त्या IPR ची लिमिट असतं आणि प्रामुख्यानं त्याच्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी IPR अंतर्गत वेगळ्या प्रकारचे नियम आपल्याला पाहायला मिळतात. So this legal confirm as exclusive right to the inventor or creator, or is assigned to fully utilize his invention creation for given a period of time. So त्याच्या ठराविक कालावधीपर्यंत त्याचा पूर्ण उपयोग करणे, त्याचं दुसऱ्याला देणे किंवा त्याचा व्यवस्थितरित्या समाजासाठी किंवा देशात जगासाठी उपयोग करणे, या सगळ्या बाबी त्याच्या ऑथॉरिटीमध्ये किंवा त्याच्या राईटमध्ये होऊन जातात. इट इज व्हेरी वेल सेटल्ड दॅट IPR प्ले अ विटाल रोल द मॉडर्न इकॉनॉमी. आधुनिक अर्थव्यवस्थेमध्ये या IPR जे आहे, बौद्धिक संपदा अधिकार, हे खूप महत्वाची भूमिका पार पडत आहे. कारण वेगळ्या प्रकारचे शोध लागत आहे अर्थव्यवस्थेमध्ये, देशामध्ये, त्याचा IPRच्या संदर्भामध्ये खूप चांगल्या प्रकारे यूज होतो. इट हॅज ऑल्सो बीन conclusively established that the intellectual labor associated with the innovation should be given to due importance so that the public good demands thoughts. The R&D, research and development. सो रिसर्च अँड डेव्हलपमेंट, ज्याला संशोधन आणि विकास, च्या संदर्भामध्ये प्रत्येक देशामध्ये R&D वर जो खर्च केला जातो तो प्रामुख्याने याच्यामध्ये असतो, की वेगळ्या प्रकारचं हे करताना, वेगळ्या प्रकारचे शोध लावताना
इन्व्हेंटरने जे शोधून काढलं तर त्या संदर्भामध्ये व्यवस्थितरित्या त्याला सगळ्या प्रकारचा त्याची रॉयल्टी असतो किंवा त्याच्या संदर्भामध्ये आलेला खर्च असतो, त्या सगळ्या बाबी याच्यामध्ये पाहिल्या जातात आणि त्याला एक विशेष अधिकार दिला जातो. हल्ली पुस्तकांच्या संदर्भामध्ये कॉपीराईट किंवा रॉयल्टी हा भाग येत असतो. तसाच IPRच्या संदर्भामध्ये देखील एक व्यवस्थितरित्या इतर लोकांना प्रोत्साहन मिळावं या बाबी देखील पाहायला जातात. त्या मग ते सायन्स असो किंवा आर्ट्स असो किंवा वेगळ्या ठिकाणी IPRच्या संदर्भामध्ये वर्क असतो. So a patent is a type of intellectual property right that gives its owner to legal right. त्याला एक वैधानिक अधिकार दिला जातो to exclude others from making, using and selling the invention for the limited period of time. म्हणजे ज्या कालावधीसाठी पेटंट त्यांनी घेतलेला आहे त्या कालावधीमध्ये इतर लोकांना ते उपयोग करता येत नाही त्याच्या त्याच्या म्हणजे मान्यतेशिवाय, त्याच्या परमिशन शिवाय. ओके. सो याला एक वेगळं महत्व येते आणि सायन्समध्ये IPR लिहिण्याला खूप महत्व आहे. कारण काही ह्युमॅनिटीज आणि सोशल सायन्समध्ये फार मोज मिळत नाही जास्त पाहायला IPR, परंतु सायन्समध्ये इन्व्हेन्शन करणं आणि त्याच्या संदर्भामध्ये वेगळ्या प्रकारचे पेटंट घेणं या बाबीला महत्व आलेलं आहे. So patent rights fall under the private law and the patent holder must sure someone infringing the patent in the order or enforce their rights. Industry patent are the essential for the competitive advantages. In other they are illegal. या आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर देखील आता जे स्पर्धात्मक जग आहे तर त्या संदर्भामध्ये पेटंट घेण्याची घोडदौड सुरू असते. अनेक लोक मग विशिष्ट वाहनाच्या संदर्भामध्ये पेटंट घेतात की आमच्या वाहनाची कॉपी नाही. तर ऍपलचा फोन आहे तर त्याचा वेगळ्या प्रकारचं त्याची डिझाईन आहे तर त्याचं पेटंट तो घेतो, किंवा टीव्हीचं पेटंट असतो वेगळ्या प्रकारचं, म्हणजे डिझाईन एकदा मॅन्युफॅक्चर केली त्यांनी तर तशा प्रकारचं कॉपी नाही केलं जात एका विशिष्ट पिरियड पुरतं. आणि मग काही कालावधीनंतर तो त्याच्या संदर्भामध्ये काही बदल करू शकतो. सामान्यतः पेटंट जे नियम आहेत तर ते 14 मार्च, बापरे खूप जुनं आहे, 1474 जुनं सांगतायत, याच्यापर्यंत ते पाहायला मिळालं पेटंटच्या संदर्भामध्ये. आणि त्या अंतर्गत अनेक लोक कॉपी पेस्ट करत आहेत, त्याच्यामुळे ते व्हायला नाही पाहिजे रिपिटेशन, आणि त्या इन्व्हेंटरला किंवा क्रिएटरला त्याचं क्रेडिट यायला पाहिजे या बाबी महत्वाच्या असतात. देन टाइप्स ऑफ इंटेलेक्चुअल property right, like as the patent and industrial design related to features of any shape, combination, surface pattern, composition of lines, then colors applied to the article, whether 2D, 3D, then toothbrush, TV, various types of example we can give. आपण सहज अनेक प्रकारची उदाहरणे पेटंट अंतर्गत देऊ शकतो. त्याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा ट्रेडमार्क देणं, त्याचं नाव देणं, किंवा वेगळ्या प्रकारचं त्याच्या संदर्भामध्ये ट्रेडमार्कच्या संदर्भामध्ये सर्व्हिस प्रोव्हायडर असो, या सगळ्या बाबी पाहायला मिळतात. कॉम्प्युटर सॉफ्टवेअर मध्ये पेटंट असतं, किंवा ऑडिओ टेप असेल, सिनेमॅटिकली वर्क असेल, जसं की पिक्चरच्या संदर्भामध्ये देखील काही लोक कॉपीराईट घेत असतात. म्युझिक, गाणं असते ना, गाणं, त्या गाण्याच्या संदर्भामध्ये देखील कॉपीराईट असते. तो या सगळ्या बाबी कशासाठी असतात की ज्याला त्याचं महत्व यायला पाहिजे, आणि ज्या शास्त्रज्ञांनी किंवा ज्या क्रिएटरनी किंवा ज्या इन्व्हेंटरनी जे शोधून काढलेलं आहे तर शोधून काढलेलं त्याचं किमान त्याचा दर्जा राहावा आणि इतर लोकांसाठी ते उपयोगाचं व्हावं, आणि हे स्पर्धा वाढीस लागून चांगल्या प्रकारचे प्रॉडक्ट वारंवार निर्माण व्हावे, हा उद्देश चांगला त्यांच्या मागं असतो. ओके, द फॉलोइंग वुड नॉट बी क्वालिफाय ॲज अ पेटंट अँड इन्व्हेन्शन. आता पेटंट हा जो भाग आहे ना, ते ह्युमॅनिटी आणि सोशल सायन्स साठी फक्त माहितीसाठी आवश्यक आहे, पण परीक्षेमध्ये त्यांना प्रश्न विचारल्या फक्त सायन्स टेक्नॉलॉजीसाठीच विचारल्या जातात. ओके, सो त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी बघायला पाहिजे. ठीक आहे. अँड इन्व्हेन्शन विच इज फेरोलस ऑर विच क्लेम्स एनिथिंग obvious or contrary to well established nature law, an invention the primary or intent use of which would be contrary to law or morality or injurious to the public health. सो कुठल्या प्रकारच्या बाबी असतात की ज्या सामान्यतः पेटंट क्वालिफाय होण्यासाठी पार करावं लागतात, जर तशा नसल्या तर ते पेटंट अंतर्गत येतात. हल्ली आता आपल्या इथं काय पेटंट फायलिंग करणारे एजंट सुद्धा आहेत. ओके, तो त्यांच्या अंतर्गत देखील आपण पेटंट फाईल करू शकतो. Then a discovery, scientific theory or mathematical methods. Okay, some mathematical methods or scientific theory and discovery may be not under this patent law. कारण एकदा शोधून काढलं तर तुम्ही त्याच्यामध्ये रिसर्च करत असता. काही एखादं एक बनवलं, काय म्हणतात त्याला, डिझाईन बनवलं, त्या डिझाईन एखाद्या कंपनीला दिलं
ऑटोमोबाईल सेक्टरची कंपनी आहे, ते डिझाईन एखाद्या व्यक्तीने शोधून काढलं त्याला ते देऊन दिलं एखाद्या कंपनी, तू त्याला पेटंट अंतर्गत येतात, पण तू एखादा नियम सिद्धांत असेल, ठीक आहे ना, हा प्रामुख्यानं पेटंट अंतर्गत पाहायला नाही मिळत. मॅथमॅटिकल्स वेगळ्या प्रकारचे थेरीज असतात. Then a mere discovery of a new property or new use for known substance or the name or the mere use of no process machine or apparatus unless such as the process results in new products or employ at least one new rector. तर हे काय की नवीन प्रकारचं सगळ्या प्रकारचं शोध असेल, पण तो शोध अशा प्रकारे की त्याच्या संदर्भामध्ये अनेक कंपन्या त्याचा यूज करतायत किंवा सरकार यूज करत, ते पेटंट अंतर्गत येऊ शकतो. A method of agriculture or horticulture under this patent law. Next, हॉर्टिकल्चर आणि ऍग्रिकल्चरच्या संदर्भामध्ये जे पेटंटच्या संदर्भामध्ये यंत्रतंत्राचा शोध लागला जातो ना पेटंट अंतर्गत ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये, जसं की वायफायवर चालणारे ट्रॅक्टर असो किंवा वेगळ्या प्रकारचे यंत्रतंत्र असो, त्याचा यूज सामान्यतः पेटंट अंतर्गत येतो, परंतु शेती करण्याची पद्धती हे पेटंट अंतर्गत नाहीये. हॉर्टिकल्चर करण्याची पद्धत हे पेटंट अंतर्गत नाही. प्रॉडक्ट अँड व्हेरियस डिझाईन्स दिस पेटंट. Then some surgical, medical, medicinal, then therapeutic, pharmaceuticals, some product येतात, परंतु सगळ्या प्रकारचे सर्जिकल इन्स्ट्रुमेंट याच्यामध्ये मे बी नाही आहेत. An invention which is in effect is a traditional knowledge. Okay, हे सब आप पढ़ लेना. Okay, only for theoretical perspective. History of IPR in India. So in 1856, म्हणजे 28 फेब्रुवारी 1856 मध्ये प्रामुख्यानं जॉर्ज अल्फ्रेड डी पेनिंग सपोज म्हणजे यांनी ते इंट्रोड्यूस केलं 1856 मध्ये पेटंट IPR, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट. आणि त्यानंतर गव्हर्नमेंट ह्या संदर्भामध्ये वेगळ्या प्रकारचे नियम आता केलेले आहेत. आणि त्याच्या संदर्भामध्ये द टर्म ऑफ IPR इज युजली thought of as comprising 4 separate legal fields, that is called trademark of the various types of logo under this trademark, then patents law, various types of patent in designing, then using, then copyright under the various types of literature also under this patents law, then trade secrets. Okay, so these 4 separate legal fields under the intellectual property right. म्हणजे ट्रेडमार्क वापरणं, त्याच्यानंतर मेन डिझाईन वापरणं आणि त्याच्या संदर्भामध्ये साहित्याचा उपयोग करणं आणि काही जे ट्रेड सिक्रेट असतात त्याचा यूज करणं, ह्या सगळ्या बाबी लिगल फील्डमध्ये पेटंट अंतर्गत पाहायला मिळते. ओके, सो ट्रेडमार्क at a service marks like as the various types of logo under the trademark. Okay, like as the Mahindra company, then the Apple company logo, it is called Appleचा लोगो आहे, सॅमसंगचा आहे. So the name or symbol or device used to the indicate the source, quality or ownership of the product of the service. म्हणजे त्याची ओनरशिप दर्शवलं तर हे कोणाचं आहे. तर ऍपलचा लोगो सांगून जाते की ऍपल कंपनीचा आहे. ठीक आहे, जे विशिष्ट प्रकारचे लोगो महिंद्राचं एक एम नावाचं काही असते आलेलं, तर ते त्याचं समजते की हे महिंद्रा कंपनीचं आहे. म्हणजे या ट्रेडमार्क वरून त्या कंपनीची ओनरशिप समजते. Then patent for an invention is a grant of a property right to the inventor used by the United States Patent and the Trademark Office. तर US मध्ये प्रामुख्याने पेटंटच्या संदर्भामध्ये काही ट्रेडमार्कचे ऑफिसेस आहेत. जनरली द टर्म ऑफ द न्यू पेटंट इज 20 years फ्रॉम द डेट ऑन विच द अप्लिकेशन फॉर द पेटंट वॉज फिल्ड इन द युनायटेड स्टेट्स. आता अमेरिकेमध्ये 20 वर्षापर्यंत देखील काही पेटंटचे अधिकार प्रामुख्याने पाहायला मिळतात. डिपेंड करेल की पेटंट फायलिंग कुठल्या विषयावर कशा प्रकारे केल्या जातं, त्या संदर्भामध्ये प्रामुख्याने पेटंटचे वेगळ्या प्रकारचे कालावधी किंवा काळ असतात. युटिलिटी पेटंट मे बी ग्रांटेड टू एनीवन हू इन्व्हेंट्स ऑर डिस्कवर अँड एनी न्यू अँड युजफुल प्रोसेस, machine, article or manufacture or composition of matter or any new useful improvement. Utility patents, then the design patent, and these various types of ornamental designs or some graphs or some building design or some various types of design of the automobile sector, then computer sector also. Then planned patents may be granted anyone who invent or discover the
reproduce the new variety of the various plants, जसं की लाईक ॲज द HMT तांदूळ, HMT तांदूळाचं पेटंट. ओके. यानंतर वेगळ्या प्रकारच्या अन्नधान्याच्या संदर्भामध्ये व्हेरायटी शोधून काढली जी अद्यापपर्यंत नव्हती, तर ते पेटंट एका विशिष्ट कंपनीला किंवा व्यक्तीला घेत आहेत. ओके. So these types of questions under the IPR or patent. The term of intellectual property right means the design, logo, and equipment. Then IPR law does incentive innovation for the IPR. Then patent is a transferable property. Okay. So अशा प्रकारचे प्रश्न ऑब्जेक्टिव्ह असतात, तर ते तुमचं डिस्क्रिप्टिव्ह मध्ये तुम्हाला ही थेअरी कामात पडेल. ओके. सो नाउ रिसर्च इथिक्स हा भाग आपण बघू. ओके. सो द बेनिफिट ऑफ द ऑब्झर्विंग द इथिक्स इन रिसर्च. आता इथिक्स कशाला म्हटलं जातं? ओके. सो इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस मध्ये इथिक्स हा विषय आलेला आहे. म्हणजे UPSC सारख्या परीक्षेमध्ये इथिक्स हा विषय आला. काय कारण आहे? की इथिक्स येण्याचं कारण म्हणजे की त्या नीतिमत्ता किंवा नैतिकता ज्याला आपण म्हणू, तर तो भाग तुमच्या अभ्यासामध्ये असला किंवा तुमच्या परीक्षेमध्ये असला, तर तुम्ही तशा प्रकारचे योग्य नागरिक घडायला पाहिजे आणि काही नीती-नियमाचं आचरण तुम्ही करायला पाहिजे. हा त्याच्या मागे हेतू असतो. रिसर्च मध्ये सुद्धा रिसर्च इथिक्सला महत्व आहे. इट हेल्प्स इन प्रमोटिंग द एम्स ऑफ द रिसर्च. तुम्ही ज्या मुख्य ध्येयाला प्रेरित तुम्ही संशोधन कार्य करत आहात, की त्याच्या संदर्भामध्ये काही एरर्स यायला नाही पाहिजेत किंवा इतर लोकांनी केलेलं कार्य पुन्हा तुम्ही नाही करायला पाहिजे, या बाबी त्याच्यामध्ये आल्या. इट प्रमोट द व्हॅल्यू that are essential to the collaborative work such as trust, accountability, then mutual respect and fairness. म्हणजे विश्वास वाढायला पाहिजे, जबाबदारी वाढायला पाहिजे, अकाउंटेबिलिटी वाढायला पाहिजे. त्यानंतर इतर संशोधकाच्या बद्दलचा परस्पर आदर वाढायला पाहिजे आणि निष्पक्षता वाढायला पाहिजे. या सगळ्या बाबी इथिक्सच्या अंतर्गत आणल्या गेल्या. इट होल्ड्स द रिसर्चर अकाउंटेबल टू द पब्लिक अँड सोसायटी. म्हणजे समाजाशी आपण एकनिष्ठ असायला पाहिजे किंवा चांगुलपणाची भावना असायला पाहिजे. या सगळ्या बाबी या इथिक्स मध्ये येतात. तुम्ही समाज आणि देशाबद्दल अकाउंटेबल आहात, जबाबदार, तुमच्यावर जबाबदारी आहे. त्याच्यामुळं या बाबी रिसर्च अंतर्गत येण्यासाठी युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशननं इथिक्सचे इश्यू केले, सर्क्युलेट केले वेगळ्या युनिव्हर्सिटीला. इट हेल्प्स इन बिल्डिंग द पब्लिक सपोर्ट फॉर द रिसर्च which in return can help in getting participants who take part in the research willingly. म्हणजे सार्वजनिक समर्थन करण्यासाठी या गोष्टी आवश्यक असतात. इतर लोकांनी त्याला महत्व देण्यासाठी इथिक्सच्या बाबी खूप महत्वाच्या असतात. म्हणजे नीतिमत्ता संशोधनामध्ये अंगीकारणे, त्याला आपण रिसर्च इथिक्स सोप्या शब्दामध्ये म्हणू. द फॉलोइंग आर द 3 मेजर अप्रोचेस टू द इथिक्स. ओके. सो याच्यामध्ये काय आहे की नैतिक निर्णय घेण्यासाठी आपण सार्वत्रिक जी बाबी आहेत, निरंकुश दृष्टिकोन ज्याला म्हटलं जाते, डिऑन्टॉलॉजिकल अप्रोच, म्हणजे निरंकुश दृष्टिकोन ज्याला आपण ऍब्सोल्यूट असं म्हणू, निरपेक्षता हा भाव असायला पाहिजे. त्यानंतर एक महत्त्वाचं सापेक्ष वातावर आधारित तुमचं असायला पाहिजे. नैतिक मानके जी असतात ती सार्वत्रिक नसतात, मात्र वेगवेगळ्या लोकांपर्यंत ते बदलू शकतात. त्यामध्ये संशय दृष्टिकोन ज्याला म्हटलं जातं, की इतर लोकांनी आपल्या कार्यावर संशय नाही घ्यायला पाहिजे, की यानं कुठं चोरून आणलं, लिहिलं, कुठून तरी कॉपी पेस्ट केलं. त्याला इथिकल स्केप्टिसिझम अप्रोचेस त्याला म्हणू, की ज्याला आपण संशयवाद दृष्टिकोन. इतर लोकांनी संशोधनावर संशय नाही घ्यायला पाहिजे, म्हणून रिसर्च इथिक्सचे जे नियम आहेत किंवा ज्या टर्म्स आहेत ते आपण फॉलो करा. त्यानंतर युटिलारिझम अप्रोचेस, की इतर उपयोगितावादाचा दृष्टिकोन, की तुमचं संशोधन हे नीतिमत्तेवर आधारित जर असेल, नैतिक कसोटीवर उतरणार असेल, तर त्या संशोधनाला एक उपयोगिता देखील प्राप्त होत असते आणि इतर लोकांना त्याचे फायदे मिळत असतात, कारण ते मान्यता प्राप्त असते. त्यामुळे या बाबी सगळ्या आपण संशोधक म्हणून विचारात घ्यायला पाहिजे इथिक्सच्या संदर्भात. ओके. सम डिझायरेबल एलिमेंट्स टू द इश्युअर इन इथिक्स इन रिसर्च. सो याच्यामध्ये ऑनेस्टी इन रिपोर्टिंग डेटा. तुम्ही ज्याही वेळेस संशोधन करणार, तर रिपोर्टिंग करणार, तर तुम्ही ऑनेस्ट असायला पाहिजे, प्रामाणिक असायला पाहिजे तुमच्या संशोधनाच्या संदर्भात. पब्लिकेशन स्टेटस असो, प्रोसिजर असो, मेथड्स यूज करणं असो. ऑब्जेक्टिव्ह टू अवॉइड द बायस अँड एक्सपेरिमेंटल डिझाईन, डेटा अनालिसिस, इंटरप्रिटेशन अँड पीअर रिव्ह्यू. तुम्ही बायस असाल म्हणजे प्रिज्युडियस नसायला पाहिजे आणि तुमचे
स्वतःच्या ओन थॉट्स जे असतात त्याचा आणि तुमच्या रिसर्च मध्ये प्रामुख्याने गल्लत करू नये. इंटिग्रिटी ऍक्टिंग विथ द सिन्सिअरिटी म्हणजे लाईक एज द ऑनेस्टी, starving for the consistency of the thought and action. Your researcher should be starving for to search new and new again and again. नवीन नवीन शोधाबद्दल तो स्टार्विंग असायला पाहिजे, म्हणजे भुकेला असायला पाहिजे संशोधक ज्ञानाच्या बाबतीत. केअरफुलनेस टू अवॉइड केअरलेस एरर्स, ज्या एरर्स आहेत त्या दूर करणे. प्रॉपर डॉक्युमेंटेशन समाजासाठी कामात पडेल अशा प्रकारचे रिझल्ट काढणे. आयडियाज मांडणे, टूल्स संशोधनाच्या कसोटीवर. ओके, देन फॉलो द रिस्पेक्ट फॉर IPR, देन सच लाईक पेटंट, कॉपीराइट. हे जे आम्ही आधी सांगितले की त्या पेटंट आहे, इतर लोकांचे लेख आहेत, त्याच्याबद्दल आदर बाळगा, त्या लोकांना प्रॉपर त्यांचं क्रेडिट द्या. या बाबी प्रामुख्याने इथिक्स मध्ये येतात. या बाबी येत नाही की गुगलवरून सर्च केलं, कॉपी पेस्ट केलं, इंग्रजीतलं मराठीत करून पेपर लिहिला किंवा थिसिस लिहिलं, असं काही या इथिक्स मध्ये येत नाही. ठीक आहे. रिस्पॉन्सिबल पब्लिकेशन with the aim to the serve the society, avoiding the wasteful and duplicate publication. वेस्टफुल रिसर्च म्हणजे ज्याचा उपयोग समाजासाठी होत नाही, देशासाठी होत नाही, तरी देखील लोक PhD करतात असं नसायला. सो डुप्लिकेट पब्लिकेशन किंवा वेस्टफुल रिसर्च असायला नाही पाहिजे. रिस्पॉन्सिबल मेंटोरिंग इन टर्म्स ऑफ गाइडिंग द रिसर्च स्टुडंट. तुम्ही आज संशोधक आहात, पुढे गाईड होणार. त्यामुळे तुम्ही जेव्हा गाईड होणार, सुपरवायझर होणार, तर त्या बाबी तुम्ही संशोधकांना, इतर संशोधकांना चांगल्या प्रकारे इन्कल्केट त्यांच्यामध्ये करत असणार. त्याच्यामुळं या बाबी देखील महत्वाच्या. त्यांच्यामध्ये तुम्हाला जर त्या बाबी संवर्धन घडून आणायचं आहे, रुजवायचं आहे, तर तुम्ही स्वतः देखील तशा प्रकारे असायला पाहिजे. द सोशल रिस्पॉन्सिबिलिटी मीन्स टू सर्व द सोसायटी अँड डिफरंट स्टेक होल्डर्स टू. वेगळ्या प्रकारच्या सामाजिक जबाबदारीची जाणीव इथिक्स मध्ये येत असते. त्यानंतर वेगळ्या प्रकारच्या कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येतो. पर्सनल रेकॉर्ड, प्रायव्हसी इश्यू, या सगळ्या बाबी तुम्ही फॉलो करायला पाहिजे. ज्या लोकांकडनं माहिती घेणं शक्य नाहीये, त्यांच्या प्रायव्हसी इश्यूच्या संदर्भामध्ये तशा वेगळ्या प्रकारच्या ध्येयाचं, नियमाचं पालन तुम्ही करायला पाहिजे. ओके, सम फॅक्टर्स और सम एलिमेंट लाईक द सेक्स, रेस अँड द फॅक्टर दॅट आर नॉट रिलेटेड टू द सायंटिफिक कॉम्पिटन्स और इंटिग्रिटी. म्हणजे लोकांच्या भावना दुखावतील, राष्ट्रीय एकात्मतेला बाधा निर्माण होईल, अशा प्रकारच्या बाबी करताना प्रामुख्याने संशोधनाची नीतिमत्ता पाहताना या बाबी देखील आपण पाहायला पाहिजे. ओके, इन्शुअर लिगॅलिटी ऑफ द होल प्रोसेस बाय ओबेइंग द रिलेव्हंट लॉज, दॅट इज इन्स्टिट्यूशनल अँड गव्हर्नमेंटल पॉलिसीज. म्हणजे काही संस्थांचे योजना असतात किंवा सरकारच्या योजना, नियम असतात, त्या काय सांगतात. ॲनिमल केअर थ्रू द प्रॉपर एक्सपेरिमेंटल डिझाईन्स. इथं मला सांगा वाटतं की जसं की सलमान खान यांना चित्रपट करताना एक ॲनिमल केअर नाही घेतलं म्हणून त्यांना सजा सुनावली गेली. तर या बाबी देखील रिसर्च इथिक्सच्या अंतर्गत येऊ शकतात. जर तुम्ही कोणाचं कॉपी पेस्ट केलं आणि ते जर आढळलं तर तुम्हाला इट मे बी रिसर्च ऑफेन्स, तो एक गुन्हा देखील असू शकतो. ओके, देन वी विल सी द सम SPSS ची थोडी थिअरी बघू आणि मी ते सॉफ्टवेअर थोडस 5 मिनिटांसाठी सुरू करून देखील दाखवू. ओके, यू कॅन ओपन युअर व्हिडिओ टू. Okay, so SPSS is the abbreviation for the statistical package for the social sciences, that is called SPSS. And nowadays SPSS also using by the medical field work, that are medical practitioners for their analysis work. Nowadays the latest version SPSS 28. म्हणजे मी जेव्हा PPT लिहिली तेव्हा 28 होते. आय थिंक मे बी नाउ 29 पर्यंत आलं असेल. So Norman H. Knight and Dale Bent and the Hadley Hull in 1968. 1968 ला याचा शोध लागला बघा. डेव्हलपर्स आहेत आणि त्यानंतर यांनी ट्रान्सफर केलं 2009 ला IBM ला त्यांनी ती दिलं. IBM सध्या इंटरनेट काय IBM इंटरनॅशनल बिझनेस मशीन, बरोबर. हे जे बिझनेस हे आहे IBM ने 2009 ला ते विकत घेतलं आणि नाउडेज व्हेरियस व्हर्जन्स इंट्रोड्यूस द IBM लाईक एज द व्हेरियस याच्या संदर्भामध्ये त्यांनी वेगळ्या प्रकारचे व्हर्जन्स काढले. परंतु SPSS जे आहे त्याचे लिगल सॉफ्टवेअरचा सगळा राईट IBM घेतं
आणि काही स्टुडंटच्या संदर्भामध्ये फ्री व्हर्जन्स पाहायला मिळतात, परंतु काही लिमिटेड पिरियड पर्यंत असतात, काही म्हणजे 7-8 दिवसापर्यंत, परंतु नंतर त्यांना ते पेड घ्यावं लागतं. तर ऑपरेटिंग सिस्टीम जे आहे सगळ्या याच्यावर चालते, म्हणजे तुमचं विंडोज असेल, मॅक ऑपरेटिंग सिस्टीम आहे किंवा लिनक्स असेल त्याच्यावर चालतं. तिथं कॉम्प्युटर जावा कॉम्प्युटर लँग्वेज आहे. So data export and import we can easily done by the SPSS. So this site, all details on www.ibm.com. Product SPSS च्या संदर्भामध्ये देता येते. ओके. सो नाउडेज द 2 नोव्हेंबर 2021 ला ही 28.2.8 वर्जन्स आपल्याला पाहायला मिळालं. व्हेरियस वर्जन्स. Link for downloading the SPSS free version, but only for the limited period. Okay, 1 week. Okay. So SPSS provide the following all attributes, like the provide data view and variable view measures of center tendency and dispersion, correlation analysis, non-parametrical test, then hypothesis testing. Okay, then multivariate data analysis, frequency distribution, data explosion, and by using various graphs, lines, scatter, pie charts, we can easily using by the SPSS. Okay. So under the SPSS overview, the data view, variable view, and the output view. मी तुम्हाला याची एक विंडो ओपन करून दाखवेल. थोडं थिअरी वाचून घेऊ आपण पहिले. डेटा व्ह्यू, व्हेरिएबल अँड आउटपुट व्ह्यू. It's a data view, various types of the data you can easily put on the on as per depend on your questionnaire or interview schedule. Okay. So this is the output view. मी थोडंसं आता बेसिक याचे मेन्यू, फाईल, एडिट, डेटा आणि ट्रान्सफॉर्म याचे मेन्यू आहेत. एनालिस्ट ग्राफ, देयर आर सो मेनी मेन्यू, पण सम एक्झाम्पल म्हणून मी काही मेन्यू इथं दिलेले आहेत. ठीक आहे. आता मी थोडंसं एसपीएस इथं सुरू करून दाखवेल. SPSS शिकवण्याचं सगळं श्रेय आमचे माझे गुरु होते, ते किंग्स कॉलेज लंडनच्या मॅडमनी मला शिकविलं. तर तेच जे ज्ञान होतं ते कामात पडलं. ठीक आहे. सर्वांना दिसत आहे का? मी ओपन केलं एक विंडो. तर प्लीज राईट ऑन चॅट बॉक्स. ओके. डॉक्टर लिंबोरे सर विल डिटेलमध्ये ते तुम्हाला शिकवतीलच. जे तुमच्या सिलेबसनुसार जो स्टॅटिस्टिकल पार्ट आहे त्यांचे आपण 2-3 लेक्चर आयोजित केलेले आहेत या वीकमध्ये. ओके. सो ओके, व्हेरी गुड. तर मी क्वेश्चनर तुम्हाला दाखवेन आणि त्या क्वेश्चनरचं एंट्री याच्यामध्ये कसं केलं गेलं ते देखील तुम्हाला सांगेन. ठीक आहे. वेट फ्रेम. ओके, दिसत आहे ना? ठीक आहे. एक क्वेश्चनर होती, त्या क्वेश्चनरची ही जी अशी माहिती आहे. ठीक आहे. क्वेश्चनर इंटरव्ह्यू शेड्यूल. इंटरव्ह्यू शेड्यूलची जी माहिती आहे, उदाहरणार्थ इथं आपण घेतलं
their name, then their address, mobile number, email ID, then their height. रिस्पॉन्डंट, आय थिंक रिस्पॉन्डंट यांच्या विषयामध्ये कोण होते, स्त्रियांचा अभ्यास होता यांचा, योगाच्या संदर्भात, आधुनिक जीवनशैली स्त्रियांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी योगाची आवश्यकता. त्यांनी योगा करणाऱ्या आणि योगा न करणाऱ्या महिलांचा अभ्यास केला आणि त्याच्यात आधुनिक जीवनशैलीमध्ये योगशास्त्राचं कसं महत्व आहे, की योगाचं काय महत्व आहे, असा त्यांचा स्टडी. सो हे जे क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन आपण इझिली, तुम्ही पुन्हा यावर जाईल, हे जे मी लिहिले ना उंची, वजन, तर हे बघा, हे सगळे क्वेश्चन आपण तुमच्या मास्टर प्लॅन आधी बनवून त्याच्यानंतर SPSS मध्ये टाकावा लागतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा, हे दिसत असेल तुम्हाला, मी थोडीशी मोठी करतो स्लाइड. हाईट लिहिलं, त्याच्यामध्ये एक हे जे सॉफ्टवेअर आहे, तर हे सॉफ्टवेअर एक विशेष आहे, त्यामध्ये मी डेटा व्ह्यू आणि व्हेरिएबल व्ह्यू म्हटलं. डेटा व्ह्यू ना, डेटा व्ह्यू मध्ये सगळे रिस्पॉन्स जे आहेत, तो युअर केसेस, तो केसेस इन द 1 2 3 4 5 इन द दिस रिसर्च टू, आय थिंक 240, 240 केसेस, म्हणजे काय केसेस म्हणू का, त्यांचे प्रतिसादक, मराठीमध्ये त्याला आपण म्हणू प्रतिसादक, किंवा ज्या लोकांवर अभ्यास केलाय ते त्यांचे 240 आहे, इकडे दिलेले आहे. डेटा व्ह्यू मध्ये सगळं आपल्याला रिस्पॉन्सेस मिळतात पाहायला. ठीक आहे, त्यांनी काय काय मतं दिली. व्हेरिएबल्स व्ह्यू मध्ये तुमचे जे प्रश्न होते, ते प्रश्न दिले तर हाईट, त्या हाईटला त्यांनी जे म्हटलं होतं, की त्यांच्या हाईटच्या संदर्भामध्ये त्यांनी इथं व्हॅल्यूज देता येतात. त्या व्हॅल्यू मध्ये एक म्हणजे 4 ते 4.10 इंच असणार आहे. सगळ्यांना दिसत आहे का? राईट. ओके. सो याच्यामध्ये व्हॅल्यूज दिले, की एक म्हणजे 4 ते 4.10 इंच असणार आहे, त्याच्यासाठी एक. दोन म्हणजे 4.1 ते 5 फुटापर्यंत असणाऱ्या स्त्रिया. 3 म्हणजे 5.1 ते 5.5 फुटापर्यंत असणाऱ्या स्त्रिया. 5 म्हणजे 6 फूट आणि 6 म्हणजे मोर दॅन 6 फूट, 6 फुटापेक्षा जास्त. तर असे जे व्हॅल्यू आपण देतो, ते व्हॅल्यू जे आपण प्रश्नावलीमध्ये किंवा मुलाखत अनुसूचीमध्ये वापरले होते, त्याला व्हॅल्यू दिल्या जातात. असे प्रत्येक प्रश्नाचे जे आपण ऑप्शन असतात, ते ऑप्शन इथं व्हॅल्यू मध्ये देतो. आणि वेगळ्या प्रकारच्या याच्या संदर्भामध्ये आपण आता, आपल्याला आता पर्सेंटेज काढायचं आहे क्वेश्चनचं. ओके, सो मी इथं अॅनालाइज मध्ये जाऊन त्याचं फ्रिक्वेन्सी काढून त्याचे पर्सेंटेज काढू शकतो. पर्सेंटेज सोबतच मला त्याची चार्ट सुद्धा काढायचे आहे, तर मला पाय चार्ट काढायचा आहे, पाय चार्ट काढू शकतो. आणि जेव्हा आपण ओपन करू, दिसत आहे काय? ठीक आहे. तो त्याच्यामध्ये आपल्याला त्यांचे हाईटचे सुद्धा पर्सेंटेज निघाले, आणि पर्सेंटेज नंतर त्याचे ग्राफ सुद्धा निघून जातात. ठीक आहे. ओके, त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक आणि इन्फ्लुएन्शियल स्टॅटिस्टिक, बोथ स्टॅटिस्टिक याच्यामध्ये आपण इझिली रन करू शकतो. पण ओके, म्हणजे क्वांटिटी डेटा, मोस्टली क्वांटिटी डेटा जो असतो याच्यामध्ये यूज पाहायला मिळतो. क्वालिटी डेटासाठी काही सॉफ्टवेअर आहे, ज्यामध्ये आर प्रोग्रामिंग असेल किंवा पायथन असेल, काही त्याचा यूज लोक करतात. ठीक आहे, समजून आलं काय, दिसून आलं? ठीक आहे. तर मला याच्यामध्ये काही अनालिसिस मधून काही हे करायचं आहे, इन्फ्लुएन्शियल स्टॅटिक्सचा यूज करायचा, तर मला हे सॉफ्टवेअर आधी यायला पाहिजे. ठीक आहे. तर मला येतं सगळे, पण सांगायचा अर्थ म्हणजे की आपण यूज करणार आहात, तुमच्याकडे देऊनही दिलं सॉफ्टवेअर, परंतु ते यूज कसं करायचं ते शिकावं लागेल. पण हे हल्लीवर जे अनालिसिस करणारे लोक असतात, तर ते करून देतात. पण आपण त्यांच्याकडनं करून घ्यायला पाहिजे, पण समजून घ्यायला पाहिजे काय काढलं, कसं काढलं. आणि कारण इंटरव्ह्यू तुमचा जेव्हा होतो, तेव्हा तुम्हाला हे सांगता येईल. ठीक आहे. क्रॉस टॅब मधून सिंपल काय स्क्वेअर आपण लावू शकतो. टू टेल काय स्क्वेअर आपण सहजरित्या रन करू शकतो. ते कसं केलं जातं हे सगळं शिकवायचं काम तुम्हाला स्टॅटिस्टिक मध्ये राहील. ठीक आहे, पण डिटेलमध्ये राहील, फक्त कोर्स वर्कचा सिलेबस हा त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, स्टॅटिस्टिक.
हे जे विंडो ओपन होते त्याला आउटपुट शीट म्हटलं जातं. जे मी ते थेअरीमध्ये लिहिलं ना, आउटपुट शीट असते. एक डेटा व्ह्यू, देन एक व्हेरिएबल व्ह्यू आणि एक आउटपुट व्ह्यू असतो. आउटपुट व्ह्यू म्हणजे तुमचा रिझल्ट येतो त्याच्यामध्ये. ठीक आहे, रिझल्ट आला, वेगळ्या प्रकारचे आपण जे क्वेश्चन्स टाकले विदिन अ सेकंड म्हणजे लगेच येऊन जाते. पण नुसतं वाटणे, ओके, कल्पोजिटिव्ह मॅडम, हार्ड, इट्स ओके, नो प्रॉब्लेम. फक्त मी इंट्रोड्यूस करू राहिलो, तुम्हाला युज नाही करायचा. ठीक आहे. सो डोंट कन्फ्यूज ऑर पॅनिक, ओनली फॉर युअर इन्फॉर्मेशन. ठीक आहे. ओके, सो मी इथं बंद करतो हे. ठीक आहे, पुन्हा आपण आपल्या स्लाइडवर. ओके, सो some statistical packages also very important for the research in the data analysis. Okay, like as SQL, then Python, R, and Scala, and SAS and Julia. Various types of the programming languages or software nowadays using by the way researcher. ठीक आहे. then implement जे आहे ना, implement वर आपल्याला सगळ्या प्रकारची माहिती जी आहे तर ते वेगळ्या प्रकारची कार्यशाळा असो किंवा थेसिस पाहणं असो, या सगळ्या बाबीच्या ही जी बिल्डिंग आहे इथं गेलेलो आहोत. खूप चांगल्या प्रकारचं सेंटर आहे, इन्फॉर्मेशन अँड लायब्ररी नेटवर्क सेंटर, दॅट इज कॉल्ड इम्प्लिमेंट, सूचना एवं पुस्तकालय नेटवर्क केंद्र, गांधीनगर, गुजरात. सो त्याच्यावर क्वेश्चन आलेला आहे मागच्या वर्षी. what is the information and library network, that is called implement center Gandhinagar, is an autonomous inter-university center of University Grant Commission, Ministry of Education, Government of India. म्हणजे भारत सरकारचं आंतरविद्यापीठ केंद्र आहे. त्यांचं मेन काम आहे की रिसर्चच्या संदर्भामधला सगळा डेटा कलेक्ट करणं आणि रिसर्चर पर्यंत तो पोहोचवा. ठीक आहे. सो याचं 1991 ला याचं फॉर्मेशन जे झालं, मोठ्या प्रमाणात प्रोफेसर सुखदेव थोरात यांनी इनिशिएटिव्ह घेऊन याचा व्याप वाढवला त्या काळामध्ये. 2006 ला 6 ते 8 यामध्ये इम्प्लिमेंट खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं आणि आता ते खूप व्यवस्थितरित्या काम करून राहतात. शोधगंगा अँड शोधगंगोत्री अंडर द इम्प्लिमेंट वेबसाईट. इम्प्लिमेंट वेबसाईट मध्ये तुम्ही पीएचडी करणार आहात ना, सध्या पीएचडी अमरावती विद्यापीठातून झाल्यानंतर तुमचे सगळे पीएचडीचे थेसिस हे इम्प्लिमेंट कडे पाठवल्या जातात, डिपॉझिट केल्या जातात आणि ते ओपन ऍक्सेस साठी लोकांना मग त्या वेबसाईटवर येतात, जे आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं थेसिस. तुम्हाला रिसेंट शिकवताना मी पुन्हा ती दाखवली इम्प्लिमेंट. ओके, सो लास्ट याच्यामध्ये फेजमध्ये आपण प्लॅगरिझमच्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती बघू आणि आजचं लेक्चर इथं संपू. सो प्लॅगरिझम डिटेक्शन सॉफ्टवेअर टूल्स. प्लॅगरिझम इज अ सीन अँड अकॅडमिक मिसकंडक्ट. मी सगळं नाही वाचेन, महत्वाच्या मध्ये सांगेन की प्लॅगरिझम ज्याला म्हणतात, प्लेजेरिझम किंवा प्लॅगरिझम दोन्ही प्रोनाउन्सिएशन आहे त्याचे, ज्याला मराठीमध्ये वाङ्मय चौर्य म्हटलं जातं. वाङ्मय चौर्य म्हणजे इतर लोकांनी लिहिलेला मजकूर तुम्ही चोरणे, तुम्ही म्हणजे इतर लोकांनी चोर, त्याला वाङ्मय चौर्य म्हणतात. हे वाङ्मय चौर्य चोरल्या कसे जातात आणि चोरणं शोधल्या कसं. आपल्याला माहित आहे ना, एखाद्या थेपनं किंवा एखाद्या चोरानं चोरी केली तर त्याला शोधण्यासाठी आपण कुठं जातो? पोलीस स्टेशन मध्ये जातो. तसंच एखाद्या व्यक्तीनं इतर लोकांचं लिहिलेलं जर चोरलं तर ते चोरलेलं शोधण्यासाठी काय आहे, त्याचेच प्लेजरिझमचे काही सॉफ्टवेअर. तर ते प्लेजरिझमचे सॉफ्टवेअर काय करतात? डिटेक्ट करतात. तर डिटेक्ट करण्याच्या संदर्भामध्ये मोस्टली इंग्लिश भाषेमध्ये जर एखाद्यानं चोरी केलेली आहे तर ते पटकन सापडते. ठीक आहे. आता हल्ली वेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर जे आहे, कोणीतरी लिहिलं उरकुट, नॉट प्रणितागिरी मॅडम, उरकुट ना, उरकुट, इट इज कॉल्ड उरकुट, नॉट उरकुट. ओके, सो याच्यामध्ये काय, प्लॅगिझम इज द रिप्रेझेंटेशन ऑफ अनदर ऑथर्स लँग्वेज अँड देअर थॉट्स, आयडियाज, देअर एक्सपिरियन्स. ओके, व्हेरियस टाइप्स ऑफ ओरिजिनल ओन वर्क. इतर लोकांचे ओन वर्क जर चोरलं तर ते प्रामुख्यानं प्लेजरिझम मध्ये येऊन जात. इन एज्युकेशनल कॉन्टेक्स्ट देर आर डिफरंट डेफिनेशन ऑफ प्लेजरिझम depending on the institution. Plagiarism is considered as a violation of academic integrity, such as truth and knowledge through intellectual and personal honesty in learning, teaching, research, fairness, respect and responsibility, and breach of journalistic ethics. म्हणजे इतर लोकांनी जेही शोधून काढलं, लिहिलं, तर त्या सगळ्यांचं उल्लंघन जर तुम्ही केलं असेल नियमाचं, परस्परित्या चोरलं असेल, तर तुम्ही
प्लेजरिझम मध्ये येतात आणि त्याच्यावर तुम्हाला गुन्हा देखील तुमच्यावर दाखल होऊ शकतो किंवा तुमच्यावर दंड देखील येऊ शकते किंवा तुम्हाला सस्पेन्शन किंवा पेनल्टीज देखील लागू शकतो. ठीक आहे. या सगळ्या बाबी या प्लेजरिझम मध्ये येतात. सो उरकून प्लेजरिझम डिटेक्शन सिस्टीम. Urkun is a completely automated system against the plagiarism, and nowadays the anti-plagiarism software Urkun is very best software and is being successfully used at university and college all around the world. In India, University Grant Commission give the power to the incumbent to provide or spread the Urkun software entire India. भारतातल्या सगळ्या युनिव्हर्सिटीला ओळखून देण्याचं काम इम्प्लिमेंट कडे दिलेलं आहे. हे काही तुम्हाला स्वतः नाही घेता येत एकट्याला किंवा कॉलेजला सुद्धा एकट्याला हे ओळखून घेता येत नाही. आता आपल्या भारतामध्ये म्हणजे आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये विद्यापीठाला ओळखून आहे. ठीक आहे. ते ओळखून सॉफ्टवेअर आहे. ते ओळखून सॉफ्टवेअर तुमचं जे आहे डिटेक्ट करून तुम्हाला त्याचा रिपोर्ट देतो. आता तुमचं पीएचडी जेव्हा संपेल तुम्हाला एक सर्टिफिकेट द्यावं लागते प्लेजरिझमचं. ते सर्टिफिकेट युनिव्हर्सिटी देते की तुमच्या याच्यामध्ये लेस दॅन 10% आहे की 15%. तर ते विद्याशाखेवर डिपेंड करते ते की लेस दॅन 10% असेल तर ते अलो केल्या जाते. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही त्याला व्यवस्थित करून पुन्हा तो प्रबंध सादर करावा. Then Turtine also the other software is regularly used for the some academic courses for the graduate or undergraduate student also. So it is a personal to create a search document. The main difference between the two systems is how they treat document retention. So some त्याच्यामध्ये काही विश्वासार्हता आहे की ओरकून ही जे आहे तर ते बेस्ट मानलं जाते, परंतु इतरही काही सॉफ्टवेअरचा यूज लोक करतात. ठीक आहे. सो प्लेगरिझम चेकरच्या संदर्भामध्ये जे बेस्ट जे आहे त्याचे स्क्रायबरी आहे, त्यानं क्यू टेस्ट आहे, ग्रॅमरली आहे, युनिचेक आहे, ब्लॅक स्कॅन आहे, प्री पोस्ट एसईओ आहे, देन वायपरी आहे. इकडं मी काही शोधून काढल्या म्हणजे टर्टाईन, स्क्रायबर, वायपर, पेपर रेटर, राईट चेक आहे. ओके, डुब्ली चेकर, सो मेनी सॉफ्टवेअर, वेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे ते तुम्ही यूज करू शकता. आता ओरकून हल्ली भारतातल्या 15 भाषेवर काम करत आहे. 15-17 भाषेवर आहे ते. तर ते वेगळ्या प्रकारच्या रिजनल लँग्वेज मध्ये सुद्धा डिटेक्शन करण्याचं काम हल्ली सुरू आहे आणि मराठीमध्ये त्यांनी आणलेलं आहे. मराठीमध्ये सुद्धा डिटेक्शन केल्या जाते. ठीक आहे. सो या प्लेजरिझम संदर्भामध्ये हाऊ टू अवॉइड प्लेजरिझम. आपण प्लेजरिझम मध्ये आपला थिसिस नाही यायला पाहिजे म्हणून आपण प्रॉपर रीतीने त्याचं पॅराफ्रेजिंग करायला पाहिजे. डोंट यूज द अदर्स कॉन्ट्रीब्युटर्स सेंटेन्सेस और एनी पॅरेग्राफ्स. इतर लोकांनी लिहिलेले पॅरेग्राफ असो किंवा मत असो ते तुम्ही यूज नाही करायला पाहिजे. ठीक आहे ना. ते प्लेजरिझम मध्ये येऊन जाईल. त्याच्यानंतर साईट प्रॉपर सायटेशन जे आहे ते तुम्ही द्यायला पाहिजे फॉर द यूज ऑफ व्हेरियस टाइप्स ऑफ रेफरन्स मॅनेजमेंट टूल्स लाईक एज मेंडॅले सारख्या सॉफ्टवेअरचा यूज करून तुम्ही करायला पाहिजे किंवा वर्ड मध्ये करत असताना तर रेफरन्सिंग योग्य व्हायला पाहिजे एपीआय एमएलए स्टाईलनी. आपण काय करतो, इतर लोकांनी जे रेफरन्सेस घेतले तेच कॉपी करतो आणि आपल्या थिसिस मध्ये टाकतो. जेव्हा ते ओरकूनकडे जाते तर तेव्हा ते डिटेक्ट करते की ऑलरेडी हे कुठून तरी घेतलेलं आहे. असं नका करू. तुम्ही स्वतः तयार करा, त्याच्यासाठी वेगळी लिस्ट तुम्ही तयार करा. देन कोटिंग करणं, प्रॉपर कोटेशन देणं, इतर लोकांच्या मतांना उद्धरणं देणं. ठीक आहे ना. जे अटल बिहारी वाजपेयी जेव्हा वाक्य म्हणजे भाषण करायचे किंवा इतर लोकांची उद्धरणं द्यायची, ज्याला सायटेशन म्हटलं जातं. एपीजे अब्दुल कलाम ऑल्सो और डॉक्टर बी आर आंबेडकर सगळे जे ग्रेट पर्सनॅलिटी होऊन गेले, तर त्या लोकांमार्फत देखील प्रॉपर प्लेजरिझम नाही यायला पाहिजे म्हणून ते वेगळ्या प्रकारचे लेखक असतील किंवा दुष्यंत सिंग क्या कहता है, प्रेमचंद ने क्या कहा है, तर त्यांना विशिष्ट प्रकारे त्यांचे म्हणजे मतं त्यांचेच क्रेडिट देणं, त्याला म्हटलं आपण अकॅडमिक मध्ये क्रेडिट देणं गरजेचं असते. सायटिंग देअर कोर्स, देन सायटिंग युअर ओन मटेरियल. तुमचे स्वतःचे देखील काही वर्क ऑलरेडी, समजा आता मी दाखवलं माझे काही आर्टिकल ऑलरेडी पब्लिश झालेले आहेत इंटरनेटच्या रिसर्च गेटवर आणि अकॅडेमिया, आणि मी पुन्हा त्याचा जर यूज करत असेल तर ते देखील उरकून याच्यामध्ये दाखवून देईल, प्लेजरिझम मध्ये दाखवून. पण अशा वेळेस मी माझे सेंटेन्स घेत आहोत तर ते त्याला देखील साईट करणं प्रॉपर हे देखील पाहिलं जातं. ठीक आहे. वेगळे नाव आहेत, मी नावं नाही सांगेन. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडली, भारतामध्ये सुद्धा घडली की ज्यांनी वाङ्मय चौर्य केल्यामुळे त्यांना गंभीर दंड देखील द्यावा लागला. ठीक आहे.
म्हणजे इतरांचे वाक्य वापरताना योग्य अवतरणे, चिन्हे वापरणे, योग्य प्रकारच्या रेफरन्सचा यूज करणे, वेगळ्या प्रकारच्या लोकांची उदाहरणे देणे, ह्या बाबी याच्यामध्ये येतात. ठीक आहे. तुमच्या स्वतःचे देखील एखादं ऑनलाईन पब्लिश झालं असेल त्याला देखील तुम्ही प्रॉपर रीतीने साईट करणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो सम वेबसाईट, याच्यामध्ये काही वेबसाईट दिलेल्या आहेत, त्याचा तुम्ही यूज करू शकता, पाहू शकता. याच्यामध्ये वाङ्मय चौर्याच्या संदर्भामध्ये, प्लेजरिझमच्या संदर्भात. ओके. सो यूज बाय युनिव्हर्सिटी, मोस्टली यूज, वाईडली यूज जे आहे तर ते उरकूनचा यूज होतो. सो दिस सॉफ्टवेअर फॅसिलिटी टू कम्पेअर सबमिटेड डॉक्युमेंट्स विथ द मल्टिपल डेटाबेस ऑफ द डॉक्युमेंट. हे कशाच्या आधारावर काम करतं की वेगळ्या प्रकारचा यांच्याकडे एक डेटाबेस आहे. तो डेटाबेसच्या मध्ये उदाहरणार्थ डिक्शनरी असतं. आपण डिक्शनरी पाहताना आपल्याला एखादा शब्द भेटला नाही, तर आपण काय करतो, जातो आणि शब्दकोश काढतो आणि त्याच्यात ते शब्द पाहतो. सगळं त्याच प्रकारे उरकून करतं की त्याच्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड केलं. अपलोड केल्यानंतर ते डायरेक्ट सांगतं की ऑलरेडी हे डॉक्युमेंट कुठून कुठून आलेलं आहे, त्याचे सोर्सेस काय. तर ते डिटेक्ट करते, सगळं मशीन लँग्वेज अंतर्गत चालतं. आय थिंक AI वर ही सगळी पद्धत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर हे चालतं. सो इट इन्क्लूड्स व्हेरियस टाइप्स ऑफ डेटाबेस लाईक द स्टुडंट पेपर्स, अकॅडमिक पेपर्स, इलेक्ट्रॉनिक बुक्स, मॅगझिन. आता तुम्ही ऑनलाईन पद्धती हे सगळं पाहताना काळजीपूर्वक बघा की तुम्ही जर ऑनलाईन मॅगझिन पाहता, न्यूजपेपर पाहता, इलेक्ट्रॉनिक बुक पाहता, ऑल द NPTEL कोर्सेस और मूक कंटेंट, बिझनेस अँड प्रोफेशनल कंटेंट, सगळं ऑनलाईनवर, गुगलवर आणि एनलिस्टवर असेल, सगळं आहे. हे समजून जा की त्यांनी कायच्यासाठी पब्लिश केलं, की इतर लोकांनी ते पाहायला पाहिजे, नव्हे तर ते चोरायला. तुम्ही चोरलं आणि ते जर रिसर्च मध्ये यूज केलं तर उरकून तुमचं आयडेंटिफाय करतं आणि तुम्हाला ते त्याचा हे बसू शकतो. ठीक आहे. त्यामुळे आपण त्यांचा यूज करताना प्रॉपर इथे यूज करणं गरजेचं. ओके. सो काही टॉपिक आपल्याला नवीन वाटले असतील, प्लीज ओपन युअर व्हिडिओ. ठीक आहे. काही बाबी तुम्हाला इथे जे पाहिल्या आपण थिओरॉटिकल पर्स्पेक्टिव्ह मध्ये पाहिल्या होत्या. ठीक आहे. तुम्हाला जे कोर्सवर्क मध्ये परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात, ते अशा प्रकारचे प्रश्नांवर आधारित आपलं लेक्चर होतं. आवाज नाही. ओके. तर आता आपले जे लेक्चर राहिलेले आहेत, ते लेक्चर आपले एक रिव्ह्यू लिटरेचर आणि रिसेंट या मॉडेलवर राहील. ठीक आहे. सर एखादा आर्टिकल पेपरला टाका ग्रुपला. ओके, नो प्रॉब्लेम. बल्कि पोस्ट सर हाऊ टू सर्च रिसर्च पेपर ऑन एनलिस्ट. ओके. श्रेया ज्योत मॅडम, प्लीज तुम्ही तुमच्या रिसर्च सेंटर कडून एनलिस्टचं सबस्क्रिप्शन घेऊन घ्या, त्याचं लॉग इन आयडी आणि पासवर्ड. ठीक आहे. तर ते पासवर्ड, लॉग इन आयडी तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला एनलिस्ट अंतर्गत सर्च करता येतं. ठीक आहे. मी काही एनलिस्ट मिनिट. एनलिस्ट ओपन करून दाखवतो एक मिनिट, कोणा तरी क्वेश्चन होतो. एनलिस्ट हे जे झालं हे नॅशनल लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सर्व्हिस इन्फ्रास्ट्रक्चर फॉर स्कॉलरली कंटेंट, दॅट इज कॉल्ड एनलिस्ट.
बघा, एनलिस्ट अंतर्गत इथे लॉग इन केलं. ऑलरेडी ओके. सो मी माझं लॉग इन केलं. सो होम पेजवर अशा प्रकारचं आहे, इथे लॉग इन होतं. लॉग इन तुमच्या रिसर्च सेंटरवरून तुम्ही त्याचं लॉग इन आयडी आणि पासवर्ड क्रिएट करून द्या. म्हणजे प्रत्येक लायब्ररीन जे आहेत रिसर्च सेंटरला त्यांना ऍक्सेस दिलेला आहे. त्या ओपन ऍक्सेस तुम्हाला नाही करतायत, कारण त्याचा ऍक्सेस दिला आणि त्या रिसर्च सेंटरला मग ते तिथं ऍड करतात. ओके. सो याच्यामध्ये बघा, म्हणजे वेगळ्या प्रकारची जर्नल्स आहेत. आय एम ओपनिंग स्पोर्ट स्प्रिंगलर और कुठलं एखादं काढू आपण. ओके. सगळ्या प्रकारची जर्नल जे स्टोर अंतर्गत आहेत ते जर्नल ऍक्सेस होतात. ठीक आहे. डायरेक्ट गुगलवर जाऊन नाही आपल्याला ओपन करतो, हे तुम्हाला एनलिस्ट वर ऑथेंटिक तुमचं लॉग इन आयडी पासवर्ड असलं की तुम्हाला त्यामध्ये जाता येईल. ओके. सो यू कॅन सर्च, तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमचं लॉग इन आयडी पासवर्ड मिळाले तुम्हाला, तुम्ही ते यूज करा. ठीक आहे. याच्यामध्ये बुक सुद्धा आहेत, भरपूर साहित्य आहे याच्यामध्ये. हिंदी, इंग्लिश, जापनीज. ओके. आणि याच्यावर जे लोक जास्त फ्रिक्वेंटली व्हिजिट करतील ना, तेव्हा क्रेडिट त्या लायब्ररीला सुद्धा मिळतं. ठीक आहे. की बेस्ट रीडर कोण आहे किंवा टॉप रीडर कुठला. ओके. सो यू कॅन सर्च दिस टाइप्स ऑफ नॅशनल डिजिटल लायब्ररी ऑफ इंडिया. यू कॅन ऍक्सेस ऑन एनलिस्ट. फ्रेंड. सो ठीक आहे. आपले 2 लेक्चर याच्यावर राहतील, 2 मॉड्यूलवर. एक रिसेंट ट्रेंड राहील आणि एक रिव्ह्यू लिटरेचर आहे.
आणि याच आठवड्यामध्ये सरांचे लिंबोरे सरांचे 2-3 लेक्चर राहतील जे डिस्क्रिप्टिव्ह इन्फॉर्मेशन स्टॅटिस्टिकवर हायपोथिसिस टेस्टिंगचा हा भाग घेतील. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपला कोर्स वर्कचे असाइनमेंट तुम्हाला हे सगळे लेक्चर झाल्यावर दिले. कोर्स वर्कचे जे असाइनमेंट आहेत ते असाइनमेंट तुमच्या रिसर्च सेंटरला तुम्हाला सबमिट करायचे आहेत. जे रिसर्च सेंटर आमच्या ऑनलाईन कोर्स वर्कसाठी आमच्या इकडे दिलेले आहेत तर त्या सगळ्या रिसर्च सेंटरला तुम्हाला ते सबमिट करायचे. ठीक आहे. तर ते एवढेच महत्वाचे आहेत. रिसर्च सेंटर कोण घ्यायचा का पासवर्ड विजय निमकर्दे. हा सर, तुम्हाला रिसर्च सेंटरला व्हिजिट करून तुम्ही एनलिस्टचं लॉग इन आयडी पासवर्ड क्रिएट करून घेऊ शकता. त्याचा यूज तुम्हाला करता येईल. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तुम्हाला तिथे व्हिजिट करून त्यांची संपर्क साधून करावा लागेल. ओके. ओके फ्रेंड, प्रिव्हियस सगळे टेस्ट जे आहे त्यापर्यंत सोडवल्या नसतील तर त्या सोडून घ्या. ठीक आहे ना. सगळ्या प्रिव्हियस ज्या टेस्ट आहेत ना त्या टेस्ट सगळ्या प्रॉपर रीतीने सोडवून घ्या तुम्ही, की जेणेकरून तुमचं सगळं रेकॉर्ड पाठवणं शक्य. ओके फ्रेंड, गुड नाईट.